पंजाब आणि हरियाणातील 200 अधिक शेतकरी संघटना एकत्र आल्यात. शेतमालाला हमी भाव मिळावा आणि विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी चलो दिल्लीचा नारा दिला. उद्या 15,000 ते 20,000 शेतकऱ्यांचा मोर्चा दिल्लीत धडकणार आहे. त्यापूर्वीच दिल्ली पोलिसांनी शेतकऱ्यांना रोखण्यासाठी बॉर्डर सील केल्यात. हरियाणा लगतच्या टिकरी बॉर्डर, डब्वाली बॉर्डर आणि सिंधू बॉर्डरवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवलाय. बॅरिकेटिंगचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात करण्यात आलाय. तर केंद्रीय मंत्र्यांच्या शिष्टमंडळासोबत आज चर्चा होणार असल्याचा दावा शेतकरी नेते सरवणसिंग पंधेर यांनी केलाय. पियुष गोयल, अर्जुन मुंडा आणि नित्यानंद राय हे चर्चा करण्यासाठी चंदीगडला येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत बघूया आपण. शेतमालाला किमान आधारभूत किंमत द्या. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करा. शेतकऱ्यांना पेन्शन द्या. शेतकरी शेतमजुरांना कर्जमाफी करा. मागील आंदोलनात शेतकऱ्यांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या. लखीमपूर खेरी हिंसाचारातील पीडितांना न्याय द्या.